mi-a făcut-o, Gobi a făcut-o. Iată salele azi, mutton bănuiește cam, făugiți sutii, sâmplirea azi. Sâmbătă flight ni de salele azi, dar hei tânni, actually tânci mi trăd tânci așa, așteptat bănuiește plan hota. Pun, căi cărnăsto, paus manați, o căi niță. Tot ce am luat, sâmbătă ghiuțal, are băga. Dar packet anle. Am de one time use coru ne caraije, secund deije. Chiar chiar sa vrei sa pauci din nandio de seta doamna ne sati, ita haldi powder, ita cam dalo sun masala, dhane powder, nagri jalca. Ce sa vrei? Iti ala sa pauci baga pe sandle. Iti ala sa pauci cand baga unda vala dar fara sa la lie. Ginger garlic paste, pun hiam use car n-am nai, car nai nici paste iat nai bajila. Dar am liter chiar vrei ce si tata. Dar ian ce samana tata apun as bunun de viat ca iam ipun am zis extra tac nara he nai manta pun iet nai caran suti samplilea he ani sunt de ca ce flight nite salilea he cu cama he pot le la ruptan nasa gna ce la rușe o gale banu aici he bag bar aici he pun tari pun naras carta iet nai az deco heroin deco ce am vrut ei dar ador mag banu iat mutton cashi mutton recipe a he ti cum te share cu ea. Dar iti ghetele ahe adrak, lasun, cobra, ani cotumbir, sa vatam ghetele ahe, cu cum ani mitel tacum ghetele. Ani tama de asta, e cu ura sa vatam mitaste. Toti bilbam. Dar e tullu var, sa vatam sa bilba, kiti gale, kiti dale, javar, factari, facte, 80 rupi, sa bil zale le. Ai fai de vara? Druarele e pasta ghiun, ani asta mă întreb, druo pasta mă nu deci. Asta ne-i bala? Nantara, druo nantar bănuiat. Uite, am plis pesc părăt lie. Ia mă de mine atât cu ori și halăt tac lie. Ho, beta! E de mătăr mi dhun teule, văză, e mi cucăr mă de aia. Dar e ca side la e to candi sudda bazai la teule, așa spate tine mi bazun ghieta asti. Tamla rasa kiwa kala rasa karayacha asel tar ani he mutton ikade taklele ahe yala thodase ek 5 te 10 minute mi pani sutu paryanta asas fry hoon denare ani nantar tyamadhye garam pani add karnare gas motha kelela ahe tar rajuna aka asa kombda vardatoy aka ta sore ghiun yala kaka kuchi ithun ha apla sore tutla hota nahi ka aplyala baadya gelo ghevara lagna sore ani apun tu batna sa sore ha batna sa tikat nahi apun magcha ves pan anla hota tar to tutun gela lageyach jau de dusra am bazarat gele nantar am amcha sorya tutlay mag shejarcha kakun kade gelele ahet aka sorya anyasathi to ghevuyat parat ata karan kay aaj jaji janare sandhyakali tyachyamule tyanna sobat dyaychi shev vagere karun shev ani aaj kay kay karaycha apun shengdanache ladu diye tyanna nahi gok chup denar ahot ami कारण फ्लाइट मध्ये ना जास्त 20 किलोच्या वरती वजन वेट अलाउड नाहीये पण कमी होतंय मी सकाळी आणि बॅग मध्ये पण वेट मशीनवर बॅग ठेवून पाहिली वेट कमी होतंय तर मला असं वाटलं की काहीतरी गपचूप द्यावा द्यायचं म्हटलं की ते कधी पण म्हणतात नको हो आणि मग नंतर तिथं गेल्यानंतर घरची आठवण येते आणि मग तिथं गेल्यानंतर बरोबर खातात दोघही तसेच येते गपचूप बॅग मध्ये घालायचं तिथं गेल्यावर आपोआप खातात हो नंतर फिरू तर आमच्या अक्का म्हणतात की ताई खूप हुशार आहे तर त्यांना विचारू आपण ती का बरं हुशार आहे ते का असं म्हणतात सारखंच म्हणतात ती खूप हुशार आहे ती खूप हुशार आहे त्यांना विचारू का खूप का हुशार आहे सांगा बरं कोण हुशार आहे म्हणजे असं बारीक परपांच्या म्हणे यान त्यान लिहते रे असं आहे का सांगा शंकर होय पंडस नाही मागणार गुंजा पंडा बरोबर साऱ्यांना पटी गणपतला आणि ही नाही पटत का अक्का ही पण चांगली आहे ना चांगली आहे तर चिम्याला गोम्याला म्हणजे काय ही तुम्हाला सांगणार एक्सप्लेन करीन चिम्याला गोम्याला म्हणजे काय तुम्हाला मग अशी कळालं नसेल मी चिम्याला गोम्याला असं म्हटलं तर ते का म्हटलं ही काय करते जेव्हा आपण व्हिडिओ काढत असतो आम्ही कशाच आहे तर कोणीही आलं तर ही लगेच म्हणते ताई थांब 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 बंद कर दोन मिनिट म्हणणारच ना कारण काय होतं ना की व्हिडिओ काढत असताना कुणी मध्ये मध्ये आलं किंवा मग असं व्हिडिओ काढत असताना आपल्याकडे आपण जर बोलत असलो तर साईडचं आपल्याकडे पाहत असत तर त्यावेळेस असं वेगळंच वाटतं त्याच्यामुळे जे पण युट्यूबर आहेत त्यांना माहिती आहे जे ब्लॉगर आहेत आपल्याला कुठंही मोबाईलचा कॅमेरा ऑन करून पब्लिक प्लेस मध्ये बोलावा लागतो आपल्याला युट्यूबवर काम करायचं म्हटलं की
लाजणं सोडून द्यायचं, बिंदास बोलायचं, आणि लोकांचं काय, लोकांचं कामच आहे बोलणं, त्याच्यामुळे तिथं लक्ष द्यायचं नाही मॅडम. आपलं काम आपण करायचं. त्याच्यामुळे मी म्हंटलं की कोणीतरी चावी न्यायला आलं होतं आणि ही लगेच मला म्हटली ताई थांब थांब थांब, म्हणून मी म्हटलं की तुझं काय असतं काय मस्ती, मी आला गो मी आला थांब थांब थांब, म्हणून मी तिला तो डायलॉग मारला. असं छान असं शिजलेलं आहे पहा, आणि आता ताई याची भाजी बनवणार आहे. आणि इकडे घेतलेला आहे मी हा जो मिक्स, त्यांनी सगळे किती सारे पॅकेट आणले होते मसाल्याचे, त्यातलंच मी थोडं थोडं अर्धा अर्धा, त्याचं मी नावच ठेवलंय टुल्लूवर मसाला, टुल्लूवर नाही खूप सारे होते ते, तर ते सगळे अर्धा अर्धा चम्मच काढून घेतले. आणि ते भाकरी सुद्धा झालेल्या आहेत बाजरीच्या, किती भाकरी केल्या जातात त्यांचे सगळे फ्रेंड्स आहेत ते, किती जवळ जवळ 6-7 जण आहेत ना, एवढ्या जणांना भाकरी केल्या. आणि तेल तापायला ठेवलंय मी इथं. तर आता आपण छान अशी मस्त चमचमीत भाजी बनवणार आहोत, तर ही सगळी पेस्ट मी यामध्ये ऍड करते. लसूण खोबऱ्याची पेस्ट ना आपल्याला छान पैकी अशी मस्त परतून घ्यायची आहे. हो, आणि आज ना आम्हाला दोघींनाही जरा लोड आल्यासारखं झालेला आहे. का बरं तर तुम्हाला सांगते की काय ना, की भाऊजी जोपर्यंत महिनाभर सुट्टी होते तोपर्यंत आम्ही एकदम दोघी रिलॅक्स होतो, कारण प्रत्येक गोष्ट आणणं नेणं, भाजीपाल्यापासून पोरांना शाळेत सोडणं, आणणं पुन्हा पोरांचे दुखणे भाणे, सगळ्या खूप काही गोष्टी असतात की ज्याचं म्हणजे आम्हाला भणं काही लागली नाही थोडी सुद्धा, ते आहेत म्हणून. पण आता ते आज चाललेले आहेत, त्याच्यामुळं सगळ्या जिम्मेदाऱ्या आहे आता आम्हाला पार पाडाव्या लागणार आहेत. हो, सगळं हँडल करावं लागतं नसल्यानंतर, पण काय हरकत नाही, बी स्ट्रॉंग. हो, कारण फौजीची बायको आहे म्हणून आता सगळ्या गोष्टी, तर काय म्हणतात ना, झाशीच्या राणी सारख्या सगळ्या गोष्टी पार पाडाव्याच लागतात, प्रत्येक गोष्टीला सामोरे जावंच लागतं. स्ट्रॉंग राहून तर इकडं मसाला आपला परततोय. तर इतके दिवस बरोबरच होते त्यामुळे काही वाटलं नाही, पण आता वाईट वाटत जाताना, याच्या अगोदर बरोबरच होते, मी उडीसामध्ये होते, गुजरातमध्ये होते, पण आता तर हा लसूण खोबऱ्याचं मस्तपैकी आपल्याला वाटण आहे ना, छान फ्राय करून घ्यायचंय. तर मसाला आपला छान पैकी परतलेला आहे हा, त्यामध्ये मी आता हे सगळे स्पायसेस मसाले ऍड करत आहे. हे सगळं टाकल्यावर आपल्याला एक अर्धा मिनिट छान पैकी परतून घ्यायचंय. आणि तेल थोडस कमीच वापरते मी कुठल्याही भाज्यांना, तर काय होतं हे जळाय, तेल कमी वापरलं ना की जळायची शक्यता असते, त्यामुळे यामध्ये मी हे जे मटनचं सूप आहे ना ते ऍड करते गरम गरम, जेणेकरून आपली तर्रीही छान येईल आणि मसाले जळायची शक्यता पण नाही. जास्त तेलाने कोलेस्ट्रॉल वाढतं ना ग, हो, त्याच्यामुळे कमीत कमी तेल, आणि चिकन मटन मध्ये ऑलरेडी ऑइल असतंच, त्यामुळे कमी तेलाचा वापर करायचा. आमच्या फौजींना तर बिलकुल तेल आवडत नाही जास्त खाल्लेलं, बिलकुल खूप, आणि जास्त तेल खाल्लेलं चांगलं सुद्धा नसतं, त्यामुळे कमीत कमी तेलाचा वापर केलेला कधीही चांगलं. थोडीशी कोथंबीर टाकून घेतलीये. मसाला हा सुद्धा आपला छान असा परतलेला आहे. तर याला तांबड्या रश्श्याचं मटण असं म्हणता, आणि हीच रेसिपी तुम्ही चिकनला सुद्धा फॉलो करू शकता. तुम्ही पाहिलं असेल माझी, त्यांनी आमचे ब्लॉग पाहिले, मी हीच रेसिपी चिकनला सुद्धा फॉलो करते. पण तुम्ही म्हणताल की चिकनची आणि मटनची टेस्ट सेम येत नाही का, तर नाही. मसाले आपल्याला थोडेसे वेगळे वेगळे वापरायचे. खूप अशी गावरान पद्धतीची छान भाजी होती ही. तर हे मटण सगळं यामध्ये मी आता ओतून घेते. तर याला आता 5 ते 8 मिनिट मी उकळी येऊ देणार आहे, आणि नंतर यामध्ये मी जो हा मसाला आहे आपला तुम्ही पाहू शकता, ह्या कांदे कोथंबीर आणि थोडेसे फुटाणे आहेत, फुटाणे थोडेसे म्हणजे एकदम एवढेसेच आहेत, जास्त नाही, एक मुठभरपेक्षाही कमी, कारण जास्त मला फुटाणे किंवा डाळ आवडत नाही भाज्यांमध्ये घातलेली. तर मसाला भाजी जास्त क्वांटिटी मध्ये बनवायची होती, त्यामुळे मी थोडेसे फुटाणे घातलेले आहेत. तर स्किप केले तरीही चालेल, नाही घातले तरी चालेल, आज थोडीशी जास्त भाजी बनवायची म्हणून मी घातले. फुटाण्याऐवजी तुम्ही बाजरीचं पीठ सुद्धा भाजून, थोडस ब्राऊन भाजून, ते सुद्धा मिक्स करून असं चिकनच्या किंवा मटणाच्या तांबड्या रश्श्यामध्ये म्हणा किंवा काळ्या रश्श्यामध्ये म्हणा टाकू शकता. खूप छान आणि चविष्ट भाजी होती ती. कुठे बाळा पॉपकॉर्न? ध्रुव पण मध्ये मध्ये बोलतोय, इथं काम काय करू देत नाही, मध्ये मध्ये सारखा ओढत असतो. तर इथे गरम पाणी ठेवलेलं आहे मी होण्यासाठी. गरम पाणीच टाकायचं चिकन किंवा मटण मध्ये, त्याने भाजीची जो भाजीचा जो रंग असतो तो मेंटेन राहतो, आणि तर्री खूप छान येते. थंड पाणी ऍड करायचं नाही. तर आता हा मसाला मी त्यामध्ये ऍड करणार आहे. तर
इथे 5 मिनिटांनंतर भाजी आपली उकळलेली आहे आणि मी इथे पॅक सुद्धा केलेली आहे शेतामध्ये नेण्यासाठी. तर यानंतरच आता माझं काम आहे फौजींची सारी बॅग भरायची, खूप सारं सामान इकडे तिकडे टांगलंय. तर त्यांना नेण्यासाठी खूप साऱ्या त्यांना चटण्या खायचा खूप शौक आहे, म्हणजे कारळाची चटणी किंवा मग मिरचीचा ठेचा. तर ह्यावेळेस काही करायला जमलं नाही, त्यामुळे मार्केटमधून हे सवई ब्रँड आहे, खूप छान असे याच्या मिरच्या मसाले लागतात. तर हे कारळची चटणी, लसणाची चटणी असे पॅकेट आणलेले आहे आणि इथं लाडूसुद्धा पॅक केले, त्यानंतर शेव पॅक केली. आणि गावरान तूप तिकडे काही फारसं छान मिळत नाही, त्यामुळे इथं 3 किलो गावरान तूपसुद्धा पॅक केलेलं आहे. आणि इथं बॅग भरायचं काम चाललेलं आहे, तुम्ही पाहू शकता. सगळं अगदी व्यवस्थित द्यायला पाहिजे, कारण तिकडं काही एकदा राहून गेलं की मग मिळत नाही, अडचणी येतात. तर आता इथे बॅग पॅक झालेली आहे, पण आता हे टेन्शन आहे की फ्लाईटमध्ये तर जास्त वजन अलाउड नाही, जास्तीत जास्त 20 किलोच पाहिजे. तर 5 किलोची ऑलरेडी एक सॅकमध्ये बॅग भरलेली आहे, तर याचं आता वेट करत आहे मी किती होतं हे. तर याचं वेट केलं तर हे थोडंसं जास्तच झालं, 17.5 केजी झालेलं आहे. आणि एक एक्स्ट्रा बॅग होती ती 5 केजी झाली, तर यातनं आता थोडंसं काढलं आहे, तर हा ही बरोबर आता एक्झॅक्ट 15 केजी झालं आहे. तर एअरपोर्टवरती 20 केजीच लगेज अलाउड आहे, जास्त झालं तर उगाचच आपल्या सामानाची नुकसान होते. जास्त जर वेट झालं तर ते काढून घेतात आणि आपल्या सामानाचीही नुकसान होते, त्यामुळे असं वेट करून आम्ही दरवेळेस देत असतो एक्झॅक्ट. चप्पल घाला तू, चालू इथे ध्रुव त्याच्या डॅडींच्या खूप मागं लागला होता, खूप सारा आरडाओरडाही केला त्याने. आणि खूप रडला गेल्यानंतर बळच कसावासा स्वातीने त्याला सावरलं. तर घरामध्ये सगळीकडे एकदम शांतता पसरलेली आहे, खूप सुंदर वातावरण झालंय. आणि इकडे बघा मॅडम इथं बसलेली आहे, इकडं आता रडायचं काम चाललेलं आहे वाटतं, कारण एका फौजीला आणि एका फौजीच्या फॅमिलीला हा क्षण एक नकोसाच वाटतो, कारण ज्याचं त्यानेच जाणं काय फिलिंग्स असतात ते स्वतःला, ज्याच्या त्यालाच माहिती असतात. काय वाटतं ताई दाणी गेली त्याच्यावर? काही नाही, आता हिला अशा क्षणी ना काही शब्द फुटत नसतात, कारण की आता ही काही इथं काही नाही करणार, पण आतमध्ये एकटीत जाऊन बेडरूम मध्ये रडत बसणार. नाही असं काही नाही, हा तसंच आहे. आका काय म्हणताय? आता काय रडत आहे? गेला ना आणि येतील ना मग, आता परत 2-3 महिन्यांनी तू येतील सुट्टी करत. ऑफकोर्स वाईट वाटते गोष्ट आहे, येतील ना 3-4 महिन्यांनी. आता काय महिन्यांनी आली म्हणलं मग येते रडता कशाला.